रे बे बघ सुरमय आमची लय भारी काही मिळूची नाही. चला तुमचा दाखवते आमच्या राजेशाही गोमंतक मध्ये सुरमय थाली. पहिला एकदा आला मीठ लावणार. आलं लसूण, आता या आल्या लसूणची पेस्ट लावणार. लिंबू टाकते. स्पेशल मसाला मच्छीचा टाक. आता ह्याला रवा आणि तांदळाच्या पिठात फ्राय मिक्स करून फ्राय करायला टाकतात. आता रवा आणि मैदा तांदळाच्या पिठात हे करून घेणार जरा. आणि मग फ्राय करायला टाक. आता आपण याला फ्राय करूया. तेल आहे, तेल सुरमय मच्छी. कांदा लिंबू सोल कडू जवळ आहे. हे मच्छी कडू हा राईस आहे. वे बाई आपली सुरमय थाळी रेडी झाली. र बाय मावशींच्या हातची असलं सुरमय थाळी. भरपूर काही आयटम आले तुम्ही पाहू शकता. मस्त असे सुरमईचे दोन पीसेस आलेले आहेत. इकडे कांदा लिंबू आहे, अस्सल तांदळाची भाकरी, इकडे तुम्हाला जवळा पण सोबत येतो आहे, सोलकडी येते मंडळी, तर फिशची ग्रेव्ही येते आणि बासमती तुकडा राईस आणि सुरमई. असं अशी थाळी असे ताजे फिश आणून मावशी हे बनवतात. एफर्ट आहेत जामाचं आणि मावशीचं आजची युनिक चव वर ते मंडळी. राहते गेलंच पाहिजे मंडळी, ट्राय करूया अस्सल जवळा आणि जवळ्याची काय युनिक चव जबरदस्त. वा असं बोलतात ना, काही गोष्टी महिलांनीच बनवायच्या असतात. तसं तर आहे, मावशींचं बनवणं म्हणजे मावशीत जीव होतात त्याच्यामध्ये. ट्राय करूया. मस्त मस्त कांदा टाकून जवळ बनवलं आहे. सुरमय ट्राय करूया. ताजी सुरमय एकदम. हॉटेलचा पत्ता मी शेवटी दिलेला आहे. अगदी भांडुप स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला राजेशाही गोमंतक हॉटेल दिसेल. यायचं, ट्राय करायचं. रे झिला आवडली तुला आमची पापलेट थाली सुरमय थाली? हो मावशी, अख्ख्या मुंबईमध्ये असते सुरमय पापलेट थाळी कुठे खाल्ले नाही. एक नंबर आहे. हटतो मावशी, आता तुमच्या युनिकचं आहे. मस्त एकदम. मंडळी तुम्ही पण या मावशींच्या आजचं सुरमय पापलेट थाळी खायला.